तुझ्या पाठी डॉगी पण आला. ये. नमस्ते. हा तुम्ही कोबी बघितलं काय? आता तुम्ही बोलाल काय कोबीचं तर काय करायचं, भाजी खाऊन खाऊन तर कंटाळा आलाय, आता कोबीचं काय करणार आहे काकी? तर आता मी तुम्हाला ना कोबीची नवीन डिश बनवून दाखवणार आहे. तर आता बघूया. आता मी पहिला आहे ना कोबी किसून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही बारीक किसणी घेतली आहे. आता बसून जरा किसते. बाबा लाईट नाही पेटवलीस काय? त्या लाईट पेटली की हे लाईट ऑफ. लाईट चालते. पण ती त्या कोबीची आपण भाजी पण बनवलेली आहे ना. हा भाजी पण बनवते. दाखवू का तुम्हाला? हे बघा. चपातीच्या टोपा नाही होत. हे का चपातीच्या तोपात ते इथं कढी. असं दही उरलं की कढी बनवायची. बघा एवढीच उरलेली आहे. तिकडची लाईट्स लावली की इकडचे लाईट्स ऑफ. हा असा अंधार होतो मग. ती भाजी मला एकटी पुरती आहे, कारण तुला आता मी कोबीचं बनवणार आहे ना. कारण हे नॉनव्हेज आहे ना. आई नॉनव्हेज बनवणार आहे मी कोबीचं. आता कोबी आहे ना किसून घ्यायचा. कोबी ना आपण घट्ट बघून घ्यायचा, घेताना जड घ्यायचा, वजनशीर घ्यायचा. कोबी हलका असतो ना तो आतमध्ये पोकळ असतो, म्हणजे त्याची वरची पानं आहेत ना पातळ पातळ असतात, म्हणजे पोकळ पोकळ असतो. 10 का 2 नाही घ्यायचे. किती वाजले मम्मी? किती वाजले? संध्याकाळचे 7 वाजायला आले. 7ला 10 मिनिटं आहेत ना. हां संध्याकाळचे 7. त्या बाहेरचा हे दाखवू का? एन्व्हायरमेंट, हा पर्यावरण दाखव ना. कसं एकदम थंड वातावरण झालंय. साथ में चलो. आज हवा नाही आहे बघा. आता पानं खूप हलतात तिकडे. थोडीच हवा आहे बघा, एकदम थोडी हवा आज. झालं का मम्मी किसून? आता इथे बघा कोबी किसून झालेला आहे. कोबी एकदम बारीक दिसलाय बघा. कोबी आणि तांदळाची रेसिपी आहे, तुम्हाला दिसणार आहे. तांदळाची रेसिपी नाही आहे. मग ते तांदूळ आहे ना पेजेसाठी धुतले, धुवून सुकवून ठेवले. आता ह्याची मिक्सरला भरडी करायची आणि ठेवायची डब्यात भरून. सुबे की गंजी. हा रोज सकाळी पेज बनवायची. खूप हेल्दी असते ही गंजी. एक ग्लास पिलात तरी बस होईल. लाईट्स केले ऑफ. मला माहिती आहे मम्मी काय करते, वेटिंग करते. आणि मम्मी तुला मी किती वेटिंग करायला लावलं? तू तयारी करायला गेलेला. मस्त आंघोळ बिंगोल केली. एवढी माणसं बघतात तर एकदम कसं फ्रेश राहायला पाहिजे ना. बरोबर. पाठून कॅमेरामॅन असलं म्हणून काय झालं, एक पाठून पण. तुम्हाला माहिती पडेल का आज दुपारी जेवलेला नाही आहे का? मग तरी पण चेहरा कसा उठाव दिसतोय. जेवलो ना म्हणजे मी 2 चपात्या खाल्ल्या, भात नाही खाल्ला. हा पण ते माझ्यासाठी मीलच आहे ना हे. 2 चपात्यावर आहे. आणि तुम्हाला मला अजून एक टिप द्यायची आहे. मी असा नियम नाही ठेवलाय मम्मी. कधी प्रेयरचा नियम ठेवलाय का मी? प्रार्थना करायचा. मी प्रार्थना तेव्हाच करतो जेव्हा मी आंघोळ करून बाहेर येतो. बरोबर. आंघोळ मी केली. आता बघा आंघोळ बिंघोळ एकदम फ्रेश झालो आहे. आंघोळ करतो. सुरुवातीचे 5 मिनिटं टायमर लावतो मी. टायमर चालूच करतो. सुरुवातीच्या 5 मिनिटं मी ब्रीथिंग करून घेतो. पहिला अनुलोम विलोम करतो का आपण असं. मग नंतर नॉर्मल ब्रीथिंग घेतो. मग अनुलोम विलोम करतो. मग अशी वाकून एक्सरसाइज करतो. ह्याच्यात 5 मिनिटं होतात. आणि नंतरचे 5 मिनिटं मी पूर्ण प्रेयर करतो. हनुमान चालीसा, गणपती स्तोत्र सर्व वाचून घेतो. आणि मग डोक्यावरती उभा राहतो 2-3 मिनिटं. हे सर्व केल्याने ही माझी रुटीन आहे. मी हे सर्व तुम्हाला का सांगते, कारण मला नवीन जनरेशनला सांगायचं आहे. हे सर्व केलं तर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. आंघोळीने आपलं बॉडी फ्रेश झाली आणि ते सर्व करून आपण इंटरनली पण फ्रेश होतो. बरोबर. बरोबर ना. माझी काय बडबड संपणार नाही तू उठल्याशिवाय. मी इथे बसले. मग मी बसून घेते. उठा. मला काय बरंच आहे ना जरा बसायला तरी. किचन मम्मी तरी पण मम्मी बसून नव्हती. किचन मध्ये सर्व तयारी करून घेतली. सर्व तयारी केली. आता काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवतो बघा. सर्व सामान साहित्य काढलेले आहेत बघा. सर्व काढून घेतलंय. हे 2 वाटे लावलेत बघा. म्हणजे आपण कोबी किती घ्यायचा असं विचारणार ना. तर असं 2 बचका घ्यायचे किसून. बघा 2 बचका. 2 बचका म्हणतात याला. 2 बचका. दिस इज कॉल्ड बचका. आपल्या भाषेत असं म्हटलं तर हातानेच सगळं 1 मूठ 2 मुठी अशी टाकतात. मूठ हे झाले. दिस इज बचका. बचाक. हा बचाक मारून जेवतो. बचाक मारून काय बचका मारून जेवतो आहे. हा असं बोलतात. असं म्हणतात ना. काय गप्पा गप्पा जेवतो आहे. हा तसं. म्हणजे आपण मापाने म्हटलं तर 2 कप. मापाने म्हटलं तर 2 कप कोबी घ्यायचा किसून. आणि ते 1 टोमॅटो मोठा घेतला बघा केवढा आहे. लय मोठा ना. हा हे 2 कांदे घेतले, म्हणजे 1 छोटा 1 मोठा आहे. 2 कांदे. हे 5-6 लसूणच्या पाकळ्या. आणि हे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत. ह्याचे ना वेगवेगळी पेस्ट करायची. कांद्यामध्येच लसूण वाटायची.
पाणी टाकून हा पाणी टाकून आता वाटायचं. याची पेस्ट केलेली आहेस ना? हा, ह्याला पाणी पाणी लागलं तर टाकायचा, नाही लागला तर नाही नाही टाकायचं. लागलं तर नाही टाकायचं. चलो इसका पेस्ट हाजिर याची करू. पेस्ट आहे ना बनते, कांद्यामध्ये पाणी नाही टाकायचं. नको नको, टमाट्यामध्ये पण नाही, नाही टाकायचं. फक्त शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. पेस्ट त्याला पाणी टाकायला लागतो. पहिले कच्चे जरा फिरवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं आणि त्याची ग्रेव्ही बनवायची. बनवलेली आहेस ना? इथे मम्मीने सर्व अगोदरच बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो आता. ह्याची आणि पेस्ट मी दाखव. आता हे तुम्हाला साहित्य दाखवलं फक्त. आता हे मी सर्व तयार करून घेतलं आहे, कारण पप्पूला टाइमपास करत होता ना तिकडे. काय टाइमपास? आंघोळ करत होतो. हा, ते खूपच टाइम केला ना तू. आता इथे मी बाजूला ठेवलंय सगळं करून. हे बघा, कांदा लसूणची पेस्ट दाखव पहिली मला. कांदा लसूणची पेस्ट. हे पाण्याची गरज नाही ना? नाही नाही, पाणी ही एक नाही. टोमॅटोची पेस्ट. हा, पाणी नाही. ही शेंगदाण्याची मग पेस्ट. ह्याला पाणी जास्त यूज केलंयस? हा, पाणी लागतो याला. लागतो ना, कारण एवढे शेंगदाणे आहेत ना ते. हा, तेवढी आहे. हे पाणी टाकून वाटायची गरगरीत. आता यूज नाही आपल्याला. हा, गरगरीत वाटायची. मसाले किती किती घेतले? हे मसाले घेतले. लाल मिरची पावडर आहे 1.5 चमचा, 1 चमचा धना पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद. हा, आणि मीठ घ्यायचं आहे. ही आपल्याला 4 अंडी घ्यायची आहे. आणि हा आपल्याला अंड्यामध्ये टाकायला थोडासा आपला घरातला मसाला आहे. समजा घरात मसाला नसेल तर आपण मिरची पावडर हळद टाकू शकतो थोडीशी. आता मी तुम्हाला दाखवते करायचं. आता इथे मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. आता ही कढई तुम्ही बोलू नका, तिचा एक कान तुटलेला आहे. ही मुंबईला अशीच बेकार ठेवलेली होती, ही वापरत नाही होते. म्हणून म्हटलं अशीच आपली अडगल जाऊ दे इकडे, म्हणून अडगलीची भांडी सगळी इकडे आणलेली आहे. ती आता मला वापरायला लागतात. लॉकडाऊन सर्व गेल्यावर, कोरोना सर्व गेल्यावर एकदम शांत वातावरण झालं ना, सर्व इकडे सर्व वस्तू नवीन आणणार. नवीन घेणार. आपण त्याचा ब्लॉग पण बनवूया. म्हणजे कसं माहितीये, मुंबईला आहे ती सगळी एक्स्ट्रा नाही आहे, ती वापरायची आहे. मग इथे एक्स्ट्राच घ्यायला पाहिजे ना. बरोबर. आणि ही सगळी जास्त तिकडे होती ना किचमड सगळी, ती बांधून ठेवलेली, ती सगळी इथे आली. हे सर्व जेवढे तुम्हाला भांडी, हे सर्व कलशा बिलशा जेवढं सर्व दिसतं ना, सर्व एक्स्ट्रा होतं आमच्याकडे. हा, हे बघा, हे सर्व एक्स्ट्रा होतं आमच्याकडे. हा, सर्व. एवढे तांबे होते, तुम्ही विचार करा. म्हणजे मुंबईला अजून एवढे आहेत. हा, तेवढे अजून आहेत. खूप. हे कसे तुमच्या लग्नात दिले होते का? हो, ताटा तर 19 ताटा आणली आहेत. आणि अजून मुंबईला आहेत ठेवलेली आपली वापरायची. आता लग्नात भांडी बिंडी देऊ नका बाबा. आहेर मध्ये. आता इथे बघा, कोबी हा ना काय करायचं बघा. आता किसून घेतलाय, ते कढई ठेवली आहे, गॅस पेटवलाय. आता हा कोबी आहे ना जरा हलवून घ्यायचा आपल्याला. पाणी बिणी नाही टाकायचं आहे, कारण हा आहे ना खाली करपायला नाही पाहिजे. खाली याच्यातलं पाणी सुकवून घ्यायचं आहे. हा काय? हा, खूप वर्षानंतर इकडे रेसिपी बघा. 1 मिनिट झालेली आहे रेसिपीला आपल्याला. 1 मिनिट झाले ना. ते लागतं खाली का मी? हा, तो लागतो, तो येतोय बघ. तो फक्त आहे ना मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला, जरा हलवून घ्यायचं आहे, शिजवून. पाणी नाही टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता किती मिनिटं झाली? 1 मिनिट. 1 मिनिट. मग 2-3 मिनिटं आपल्याला असं जरा ढवळून घ्यायचं हलवून. कोबी कधी पण बघितलं ना मम्मी, मला ते चायनीज भेलचीच आठवण येते. माझी गाडी ना, जेव्हा आम्ही ऍक्टिव्हा चालवतो ना मुंबईला, माझी गाडी कधी थांबत नाही. पण जर चायनीज भेल कोण बनवत असेल ना मम्मी, ते चटणी टाकून, त्याचा जेव्हा सुगंध येतो ऑटोमॅटिक माझा हाताचा ब्रेक लागतो. पण मी खात नाही तिकडे. आणि आम्ही तुम्हाला एक्झॅक्ट टायमिंग असं सांगतो बघा. इकडे टायमर लावलेला असतो पाठी. हे सुद्धा आम्ही काम करतो. आता मम्मी 2 मिनिटं झालेली आहेत. 2 मिनिटं झाली. जरा आहे ना, अजून पाहिजे का? हा, जरा झाकण ठेवते. थोडा आला ना की चांगला असतो. मी तुम्हाला पुढचं नंतर दाखवते. तुला जोक माहिती आहे? जोक तू बोलशील तर मला माहिती पडेल. कालच्या परवाच्या व्हिडिओ मध्ये ना आपण सांगितलं होता, तो गाणं नाही बोला, गजरा मोहब्बत वाला. ते काव्याच्या केसात गजरा मारलेला मला होता खरंच ना. असं माहित नव्हतं की तो कचरा बोलतो होता. काय ते? गजरा नाही, गजरा नाही तो. नाही, पण मला पण, आपण गाणी कुठे ऐकतो, तू तर ऐकतच नाही गाणी. गजरा मोहब्बत वाला का कचरा काहीतरी होतं ते, पण ते ऍक्च्युली मला माहितीच नव्हतं. मला वाटलं तर अजून पण मला असं वाटत होतं की ते गजरा मोहब्बत वालाच आहे का ते. नशीब क्लिअर केला तुम्ही, नाही तर माझा कुठेतरी भलतीकडे पोपट झाला असता. बरोबर आहे है ना? हा. मग तुला कमेंट आली होती काय? कचरा म्हणजे ते काजळ असतं ना, ते मोहब्बत वाला मग किंवा मी कॅसेट आला असं आहे ते. अच्छा अच्छा. मग कमेंट, मग ते तू ते गजऱ्यावर बोलला. हा, एक कमेंट ना कितीतरी कमेंट आले होते. हा काय? बापरे, बोललो नशीब. 3.5 मिनिटं झालेली आहेत. 3.5 मिनिटं झालेली आहेत. आणि आपला बघा फ्लावर मस्त आलाय एकदम. आता काढून घेते, गॅस बंद करते आणि काढून घेते. 1 कानवाली कढई ऑर्डर द्यायची असेल तर सांगा. हा, 1 कानवाली.
ते काय झालं माहितीये का, अशी हाताने पकडली होती ना तर ती खाली पडली. अशी खाली रिकामी होती म्हणून बरं झालं, नाही तर काहीतरी असतं तर पुरं भाजायला झालं असतं. पण ती पण किती खुश असेल की आम्हाला अजून हिने फेकलं नाही. म्हणून आहे ना, असं कधीच जुनी भांडी फेकायची नाही, ठेवायची असतात. आपले म्हातारी माणसं झाली तर फेकतो का आपण त्यांना? पण ओल्ड इज गोल्ड ना अशा भांड्यावरून. आताचे भांडे, आताचे पंखे बिंखे, म्हणजे पहिलेचे भांडे आणि पहिलेचे पंखे किती टिकायचे. हो, आताच्या पंख्यांचा काय भरोसा नाही. या कढईला खूप वर्ष झालेली आहे. हो हो. आता मी लावलेला आहे पंखा, जरा ते वाऱ्यावरती थंड होऊ द्या आणि आम्हाला पण थंड होऊ द्या जरा वाऱ्यावरती. आता इथे आम्ही नवीन ज्यूसची बॉटल आणलेली आहे, करेला जामून. आता ह्याची टेस्टिंग मम्मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला एक सांगायचं आहे, 2 गोष्टी तर तुम्ही जपायचेच. 2 कोणत्या गोष्टी मम्मी सांग, काय असेल सांग आता. आपली तब्येत जपायची पहिली, काळजी घ्यायची. बरोबर, पहिली गोष्ट आहे आपली तब्येत जपायची. दुसरी काय? दुसरी काय? दुसरी फक्त यंग जनरेशन साठी आहे. यंग जनरेशनला सांगायचं मला. आता याचं प्रमाण पण मी किती घेतलंय, 1 बूज त्याच्यात 2 बूज पाणी. आता इकडे 1 बूज घेतलेलं आहे मी हे, आणि याच्यात 2 बूज पाणी. मग त्यात झाकण्याने आहे ना पाणी घ्यायचं, 2 ढाकणी. एक काय बोली, एक काय जपायचं आपलं तब्येत. आणि दुसरी बघायला लावते मी. दुसरं काय जपायचं? तू काय बोलतो तो? दुसरी गोष्ट फक्त मला यंग जनरेशनला सांगायचं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आई वडिलांना जपा. बरोबर. एक शरीर साथ देतो आणि एक आई वडील साथ देतात. हा, बाकी कोण साथ नाही देत. बाकी देणारे लकी असाल तर साथ देतात, नाही तर नाही. वाटच नाही बघायची दुसऱ्याची. आता तू टेस्टिंग करून दाखव, कारण ते हाय करेला. करेलाच आहे ना. पिऊन दाखव. स्क्रीनवर बघ, स्क्रीनवरती दाखव पिऊन. कसं आहे? कारल्याचं आहे पण ते कडू नाही आहे. हा थोडस कडू आहे, थोडासा नाही, थोडा ते जरा बुलबुलीत लागतो एवढाच. हा थोडासा कडू भेंडीसारखा. असं. मग वरतून जेवढा पाहिजे तेवढा वरतून पाणी प्यायचं. हा. आता तुम्हाला एक सांगतो, एवढी बॉटल आपण संपवली बघ. ही अर्धी बॉटल आहे, अर्धी दिसते तुम्हाला, अर्धी बॉटल आहे. ह्याच्यातलं तू स्वतःहून कितींदा घेतलेस? एकदा पण नाही. मी कधीच एकदा पण घेत नाही. देणारा माणूस आहे तर कशाला हे घ्यायचं? मम्मीसाठी हे आहे आणि माझ्यासाठी हे आहे. तुम्हाला पाहिजे तर सांगा, तुम्हाला पण देतो येऊन. आपण स्वतः घेतलं तर मुलं सेवा कधी करणार? वा रे वा. म्हणून सेवा करून घ्यायची. हातपाय चालू आहे तोपर्यंत सेवा करून घ्यायची. वा रे वा. शिकवायचं आपण सेवा करायची. राईट. लाईट्स ऑफ, कॅमेरा, ऍक्शन. आता हे आपला कोबी थंड झालेला आहे आणि आपल्याला आता ही 4 अंडी फोडून घ्यायची आहेत एका भांड्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल एका कोबीमध्ये अंड्याचं काय करते? आता मी तुम्हाला दाखवते मी अंड्याचं काय करते. नवीन रेसिपी. आता आपली दुपारी तर कोबीची भाजी झाली आहे, कोबीची बटाट्याची. दाखवलीस ना भाजी? दाखवली. आता तुम्ही परत ती भाजी खायला कंटाळा येईल, मग कोबीचं काय करायचं? तर हे असं काहीतरी नवीन करायचं. अरे वा. आता इथे बघा ही वाटी घेतली आहे. का आता तुम्ही मम्मी, का ते तुम्हाला मम्मी सांगेल. आता का मम्मी? अंडी आपण आणली ना, असं 4 अंडी फोडायची. आता मला 4 अंडी फोडायची आहे. एकत्र नाही फोडायची. कधी कधी एखादा अंडा खराब असतो, सर्वच माझा वेस्ट होतो. मग सर्वच फुकट जातात. मी माझ्या पद्धतीने माझ्या भाषेत बोलली. बरोबर आहे. मी पण असंच करतो. किती पण सर्व फुकट जातात. मग आपण काय करायचं माहितीये, असं एका वाटीत फोडून घ्यायचा. आता हे चांगलं आहे ना? हा, हे चांगलं आहे ना, मग त्याच्यात ओतायचं. त्याच्यात होतं. 2 भांडी भरली तरी चालेल, भांडा भरला तरी चालेल, नाही तर सर्व वेस्ट होऊन जातं. आणि अजून एक पर्सनल एक्सपिरियन्स सांगू मम्मी. हे मी पण सांगतो, तुला पण विचारतोय. मम्मी हे सांग, हा होतो अंडा जेव्हा खाली पडतो ना, त्याचा वास किती बेकार येतो ना. म्हणजे लयच बेकार येतो. म्हणजे लय बेकार. आणि तुम्हाला खरं सांगतो, नाही तो जरा राहिला ना, पडलेला राहिला तरी त्याला एकदम बेकार वास येतो. आणि कधी खराब अंड्याचा तर वास आयुष्यात कधी घेऊच नका. म्हणजे डोकं खराब होतं. डोकं म्हणजे डोकंच खराब होतो. आता अंड्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडा टाकायचा. आणि थोडं मीठ टाकायचा. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं. पहिलं अंड फेटून घ्यायचं. आता तुम्ही म्हणा हे मी ऑमलेट करते की काय, तर पोला करते. आणि कोबी कशाला घेतलाय? सस्पेन्स. आगे देखो होता है क्या. वेट अँड वॉच. पप्पूलाच माहिती नाही मी काय करते. मला पण खरं माहित नाही काय करते. आता याच्यामध्ये कोबी टाकायचा. चमचा गेला खाली. गेला? छोटा आहे ना तो. असं कोणा बरोबर होतं सांगा जरा. माझ्या बरोबर होतं हे.
आता आणलाय ना कोबी बघ, एक बचाक झाला. हे बघ, हा 2 बचका होतीत ना, 2 बचकाचा आल्यानंतर 1 बचका एक झाला. बचका झाला. नशीब आपला पचका नाही झाला. बचका झाला ना, चमचा पडला ना त्याच्यामध्ये. बघा असं हलवायचं कोबी, नाही तर काय होतं माहितीये, आपण 4 अंडी फोडली ना तिकडे 8 लागली असती. हा आला हलवला नसता कोबी तर. आता ढवळून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाले मम्मी भजी करते की काय? तो क्या है ये? पोला नहीं है, भजी है, तो क्या है ये? क्या है देखो क्या है. हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी हा डबा घेते. हा डबा घेतला, त्याला थोडा तेल लावायचा. केक आहे काय? समज केक सारखं. वडी हा आता- बरोबर? होय. तेल लावायचा डब्याला पूर्ण, आणि असा पातळ डबाच घ्यायचा, खोल नाही घ्यायचा. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये ओतायचं. कसं पडला ना पटकन, आहे ना नवीन. हो. आता इथे कढई ठेवली, गॅस पेटवलाय, आणि त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे. त्याच्यावरती हा डबा ठेवायचा. ठेवला, त्याच्यावरती हा ताट ठेवायचा. आता ह्याला बघूया किती मिनिटं शिजायला लागतात. 8-9 मिनिटं तर लागतील. टायमर लावूया ना आपण, सोपं काम करूया आपण. आणि अजून एक तुम्हाला टिप द्यायची इकडे, कोणाकोणाचा गॅस असा कुदतो, जर आवाज आहे का? फटफट फटफट होतोय. असं जर तुमचा गॅस कुतत असेल तर त्या गॅसवर दुसऱ्या गॅसवर ठेवायचा. हे सॉल्युशन आहे. आणि हा कमी गॅस आहे आणि हा फुल गॅस आहे. आणि परत तो कुतायला लागला की इकडे ठेवा. असं नाही करायचं, नाही. एका गॅसवरच ठेवायचं. एकावरतीच ठेवा. आपल्याला तर लवकर पाहिजे ना, पटापट व्हायला पाहिजे, म्हणून फुल गॅसवर ठेवलाय. आता आपल्याला किती मिनिटं लागतात ना ते मी तुम्हाला सांगते. आता आपण इथे शिजायला ठेवलंय ना, ते उकडायला ठेवलंय भाजी. तोपर्यंत आपण टाइमपास नाही करायचा इकडे तिकडे. ते शिजेपर्यंत आपण आपली भांडी आटपून घ्यायची. इथे 15 मिनिटं पकडू नका. मग मी किती मिनिटांनी बंद केलाय तू? 12 मिनिटांनी बंद केला मी मी गॅस. जरा तुमचे कमेंट करत होतो. हा, आता इथे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. गॅस लो मीडियम कसा होता? गॅस मीडियम होता, पहिला फास्ट होता, हम्म. नंतर मीडियम केला होता. 12 मिनिटानंतर बघा कसं दिसतंय. हे बघा, केक सारखं. केक सारखा झाला. शिजला काय नाही ते असं बघायचं. हे बघ, पाणी बघा आटला. एक पेला पाणी ठेवला होता, पाणी पूर्ण आटून गेला. आणि तुम्हाला अजून एक हेल्दी ॲडवाईस, तुम्ही असे डेट्स खायचे, एनर्जीसाठी छान असत. डायबिटीज किंवा असे काही वेगळे प्रॉब्लेम असतील तर डॉक्टरांना विचारून खा. आता इथे किचनमधली लाईट ऑफ केलेली आहे. आता फॅनचा तुम्हाला आवाज येईल, पण मला तुम्हाला एक सांगायचं, मम्मी तू पण बघ इकडे जो तुला वातावरण आहे ना, इकडे आतमध्ये सॉरी, इकडे जो म्हणजे असं कसं वाटतंय, गरम थंड असं मिक्स वाटतंय ना. आता जरा मी फॅन ऑफ करतो, एक लाईट ऑफ करतो, एक लाईट राहू द्या. आता तू बाहेर ये आता माझ्याबरोबर. काय थंड वाटतं ना. नाही तू फक्त ये तरी आणि सांग तुझं फॅनची गरज वाटते तुला? नाही, वातावरण किती थंड वाटतंय. मस्त वाटते थंड एकदम. एकदम मस्त वाटतं ना. असं बाहेर उभं राहिलं तरी चांगलं वाटतं. होय. बाहेर हवा उभं पण मस्त तरी थंड येते. व्हायला किती वेळ आहे अजून आणि आपल्याला? थंड पण वाटते, एकदम थंड, गार गार वाटतंय. थंड म्हणजे असं थंड नाही की एकदमच गार. असं नाही सांगायचं, कसं कसं वाटतंय. एकदम गार. नाही गारगार वाटतंय. हा, गार गार वाटतंय. चला आता आपल्याला किती मिनिटं आहे तरी पण? ते थंड होऊ दे जरा. वॉकिंग कर. आपण जेवण करताना ना कधी पण घाई नाही करायची. ही गोष्ट कशी जरा आरामात केली ना की चांगलं टेस्ट पण लागते जेवणाला. म्हणजे ते पूर्ण थंड झालं पाहिजे आणि का? पूर्ण थंड झालं ना की ते आपलं चांगले आपल्याला वड्या कापायचे आहेत. आता इथे आपलं बघा थंड झालंय, थोडं थंड झालंय, थोडं थंड व्हायला पण पाहिजे. आपण समजा बनवलात ना, पुरं थंड करून घ्यायचं. आणि इथे मी भात ठेवलाय. आता हे आपण आहे ना जरा डब्यातून काढून घेऊया. डब्यातून असं गोल सुरीने सैल करायचं. हे वड्या हे कापायचे, छोटे मोठे आले तरी चालतील. आणि हे आपलं असं लागलेलं आहे ना ते सगळं काढून आपण नंतर वापरायचं. हां, हे असे सर्व वड्या कापून घेतले. फक्त वड्या कसे कुस्करलेले दिसतात आहे, पण वड्या आलेत आहेत बरोबर. आता इथे आपला भात पण झालाय. आता भात उतरते. आता इथे बघा मी दोन्ही गॅस आता चालू केले, कारण उशीर नको व्हायला ना. कारण आधी पहिलाच हे आपल्याला हे शिजवायचं, त्याच्यानंतर ते वाफवायचं, त्या थंड करायचं, वड्या कापायचे, तर उशीर होतो ना. मग आपण आता काय करायचं, एका बाजूला वड्या फ्राय करायचे आणि एका बाजूला आपली ग्रेव्ही बनवायची.
आता तिथे मी तेल तापायला ठेवलाय. त्याच्यामध्ये आता थोडासा आपण जिरा टाकायचा. आपला जिरा तडतडला ना चांगला, बघा जिरा चांगला फ्राय होतोय की त्याच्यामध्ये ही आपली कांद्याची आणि लसूणची पेस्ट टाकायची. इथे बघा आपलं तेल तापलाय आणि आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, म्हणजे कमी तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये एक एक वडी टाकायची. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. ऑमलेट कसं फ्राय होतं तसं फ्राय व्हायचं आता. हां, ते आपले वडे असे चांगले फ्राय करून घ्यायचे आणि आता बाजूबाजूला सोडत जायचे. राहिलेले आपले अशी जागा करून बाजूबाजूला सोडायची. इथे आपली कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. कांद्याची पेस्ट आणि इकडे हे पण असे लाल लाल तळून करून घ्यायचे ना. हां, सर्व करून भाजून घ्यायचे ते. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट ओतायची. शेंगदाणे आपण शेंगदाणे वाटले आहेत ना, ते नाही आधी टाकायचे. आणि इथून बघा उलटे पालटे करून साईडला पण आपण भाजून घ्यायचे हे. हां, आता असेच हे पण भाजायचे आहेत ना. आता हे आपले झालेले आहेत बघा. आता तेल एका बाजूला करून आहे ना, हे सर्व वड्या काढून घ्यायचे ना, दुसरे टाकायचे. तेल सोडायला लागले का? हो, तेल सोडायला लागले. हां, आता इथे हे वड्या फिरवून घे. आणि चमचा खाली ठेवायचा नाही तर लय गरम होतो तो. हां, चमचा त्याच्यात नाही ठेवायचा. असं वाटतं उचलून खाऊ. हां, ऑमलेट सारखं झालंय खाऊन ते. टेस्ट बघू. हां, बघू शकतो. आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बघा. छोटंसं हां. एक सर्व नाही घालत नव्हता. आता इकडे बघा. थांब. हां, वा, मस्त लागते. हां, मग मस्तच लागणार. एकदम छान आहे. आता ती ग्रेव्ही ढवळ आणि तुम्ही विचार करा ते एवढं स्वादिष्ट लागते, ग्रेव्ही सोबत अजून किती स्वादिष्ट लागेल. कितीच लागेल. अरे पण तुम्हाला सांगितलं ना, पण त्याचं नाव काय ठेवायचं आपण रेसिपीचं? त्यांनाच विचार काय ठेवायचं ते. तुम्ही सांगा या रेसिपीला काय नाव ठेवायचं, मग म्हणजे मी नंतर टायटल अपडेट करतो. हां, तू खायचं काम कर. खूप भारी. हां, आणि आपण असं पण करू शकतो. पहिले वड्या तळून घ्यायचं आणि तेल उरेल ना, त्याच्यात ग्रेव्ही शिजवायची. टॉस करून बघू का टॉस? ग्रेव्हीला एकदम तेल छान सुटलेलं आहे. हां, आता त्याच्यामध्ये काय टाकायचं माहिती आहे का? काय मसाले टाकायचे आहेत. हे सर्व ना? हां, हे मसाले टाक आणि त्याच्यामध्ये थोडा पाणी टाक. नाही तर काय होतं माहिती आहे, ग्रेव्ही आपली सुकलेली आहे ना ती, तर थोडे मसाले करपायला नको. मस्त कलर आला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पेस्ट करून घेतलेली ना, तो भांडा होता टोमॅटोची पेस्ट केलेली, ते सर्व भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते आपल्या ग्रेव्हीमध्ये ओतायचं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी किती टाकायचं आहे ते टाकायचं, पण त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना अजून आपली काहीतरी एक स्पेशल वस्तू टाकायची आहे. ते म्हणजे आपली शेंगदाण्याची पेस्ट. ती आता टाकते बघा. आता बघा ह्याला हा कसा मसाला वाटतोय की वांग्याचं भरलेलं करतो ना, तसा मसाला वाटतोय. घट्टपणा नाही, त्याला मिळून नाही आलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही आपली शेंगदाण्याची पेस्ट टाकायची. आता कलर पण बघा छान येईल. जर क्रीमी कलर येईल आणि थिकनेस वाढेल त्याची. सर्व पाणी टाकून आता बघा कलर बघा. काजूच्या पेस्ट सारखी. हां, आता आपलं मीठ टाकायचं चवीपुरतं. म्हणजे हे वड्या ह्याच्याबरोबर ग्रेव्ही सरकट खायचे का? ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत ते. हा, आपण मंचुरियनचे कसं सूप मंचुरियन कसं खातो ते तसं ना. हां, कोफ्ते कसे बनवतो. काव्या बघा, काव्या. काव्या, ए काव्या, काव्या जेवली? आई जेवली? जेवलात पण तुम्ही? आणि त्यांचा जेवणाचा टाइम बरोबर 8:30 असतो रात्रीचा. आम्ही विचार केला होता की आता त्यांना देऊ, म्हणूनच आम्ही लवकर करायचा प्रयत्न केला होता. हे आता मी त्याच्यामध्ये हे वड्या सोडते. हे बघा चांगली उकळी आली आहे. आणि जे तुम्ही काळा म्हणता ना, ते मी खाल्लं होतं ना, छान वाटतं मी ते कुरकुरीत ते तुला. कसं अंड्याचं आहे ना, ते जरा लागतो आणि आपण कमी तेलामध्ये फ्राय केल्यावर. नॉनव्हेज लवर्स या लवकर आणि रेसिपीचं नाव सांगा काय ठेवायचं आहे. ह्याच्याने अजून थिकनेस वाढेल मम्मी. आता जरा ढवळते. आता गॅस बारीक करते आणि जरा वाफेवर ठेवते. मिलते हैं थोडे से ब्रेक के बाद. आणि आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे त्याच्यामध्ये, बारीक कापून घेते. एवढी सर्व
हा सर्व कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आहे ना घ्यायची तर देठासकट घ्यायची, देठ पण त्याचे घ्यायचे. बरोबर आहे, सर्व घ्यायचं. हा देठामध्ये चांगला हे असतो, काय ते मला समजत नाही. इथे बघा आमचे 3 डॉग वेटिंगवर आहेत. आणि आता तुम्हाला मी काव्याची कॅट दाखवतो. काव्याची कॅट लाईट लावूया. बघा काव्याची कॅट. आणि काल एक कमेंट होती की ह्यांना जरा चपात्या प्रेमाने द्या, म्हणजे असं फेकून नका द्या. ह्यांना जर प्रेमाने चपात्या दिल्या ना की भांडणं होतील यांची तिघांची. तिघं पण भांडतात ते. हां, सर्वीकडे वेगवेगळे माणसं असतात, तसे वेगवेगळे प्राण्यांमध्ये पण थोडे बदल होतात. हा मुंबईसारखे नाही आपल्यासारखे. हम्म. हे पहिले आपल्याला येऊ पण देत नाही होते इकडे, आता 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 अंगावर यायचे. हात लावू देणारच नाही. आता अजून हात पण नाही राहू देणार, तर महिना झाला तरी पण. आता इथे आपली बघा एकदम मस्त ग्रेव्ही सुकली आहे, छान झाली आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. ते पूर्ण त्याचा रस्सा पण त्याच्यात गेला असेल ना. मी आता हो आता त्याला स्क्वीज करून बघूया आपण त्याला, जरा असं दाबून बघूया त्याला, आहे ना. या तुम्ही पण आमच्याकडे टेस्ट करायला. पहिले सर्व करा वाडा. मस्त एकदम सुगंध. घाई गडबड करा, लवकर लवकर वाढा. चला चुलीवरच्या चुलीवर, म्हणजे म्हण आहे चुलीवर ना खाली उतरायचं, म्हणजे आपली चूल आहे समजायचं. चुलीवर ना खाली असं उतरायचं आणि मग वाढायचं घ्यायचं, नाहीतर ते आपल्याला शिव्या देते. आणि लॉजिक पण आहे, ते पण साफ व्हायचं आणि आपल्या अंगावर पण उलकटणार नाही तर खाली घेतलं तर सांडणार नाही. बघा आता आपली बघा वडी, असं वाटतंय मच्छीचं कालवण आहे. हो असंच वाटतं ते. है? मस्त एकदम झाली ना आपली एक नवीन डिश कोबीची. मस्तच आणि भारी वाटतं. कोबी खायला कंटाळा येतो ना, असं नॉनव्हेजच्या दिवशी पण आपण कोबी खाऊ शकतो अशा प्रकारे केला तर. हां, टेस्ट करूया का? चल करूया. आता इकडेच ठेवूया खाली आणि मांडी घालून बसूया. आणि आम्ही आता मोस्टली आता किचनमध्येच खायला घेतलंय ना आम्ही. हो आणि किचनचा रूम मोठा आहे ना, आणि खाली पंखा आहे ना त्याच्यामुळे. एवढा मोठा आहे बघा, आणि वरती आपला पंखा आहे. हा, आता इथे आम्ही खाली मांडी घालून बसलेलो आहे. आणि आम्ही रोज आता आम्ही दोघंच असल्यामुळे आहे ना किचन मध्ये जेवायला बसतो आणि पंखा लावतो. आता जरा मी ताटली वरती घेतो कारण कॅमेरा मी गरम असेल. आता मस्त वाटतंय. मी तर चाकून नाही बघू शकत, ते नॉनव्हेज आहे ना अंड्याचं. नवीन बघणारे असतील. मी काय झालं माहितीये, आज मी अचानक हे असं बनवलं. नाही तर मी पहिलं काय करते माहितीये का, पहिलं घरात करून बघते आणि पप्पूला आवडलं तर मी परत बनवते. आज काय झालं, भाज्या इथे मिळत नाहीत ना वेळेवर, ट्राय नाही करू शकत म्हणून पहिले ट्राय नाही केली. डायरेक्टच पप्पूला म्हटलं डायरेक्टच तू बनव. पण पप्पूला आवडलंय. आवडलं म्हणजे लय भारी लागतंय. लय भारी लागतंय ना. अप्रतिम, भारी, मार्वलस, ऑसम, ट्रेमेंडस, सर्व काय बोलू शकतो आपण. एकदम फॅब्युलस सर्व झालं. एकदम तुझ्या भाषेमध्ये तू बोल. सुगंध घेऊन येतं, एकदम मस्त वाटतंय. टेस्टला पण एकदम छान झालं. आणि ती वडी पण ना मी आणि 4 पाहुण्या कधी आता पाहुणे वगैरे येतात ना, काय बनवायला नसेल तर चिकनच पाहिजे असं कशाला, हे असं बनवला तरी पण चालेल. मस्त वाटतं, छान वाटतं. पण खाऊन ना माणूस ओळखेल. मी तू अशी बोललीस ना ही वडी कसली आहे, आणि समोर माणसाला दिलंच ना अंड्याची ओळखणार. अंड्याची ओळखणार. बाकी आतमध्ये काय ते जरा डाऊट पडेल की अजून काय काय टाकलंय, पण अंड्याची ओळखणार. आणि खूप भारी रेसिपी झाली. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. इकडे चपाती भात आहे, तुम्ही पण आमच्याबरोबर जेवायला या. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, व्हिडिओला शेअर पण करा. आणि आपल्या कोकणाचं वातावरण कसं वाटतंय, आमची दोघांची बडबड कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि एक लक्षात ठेवा, 4 वाजता नेहमीच एक व्हिडिओ येतो, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन नक्कीच वाजवा. आणि तुम्हाला जे काय सांगायचं असतील, आम्हाला सजेशन द्यायचे असतील, आमच्याबरोबर बोलायचं असेल तर कमेंटमध्ये बोला. आणि तुम्ही हवं तर मम्मीला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, शुभांगी कीर. मला सुद्धा इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, फिटनेस माय फ्रेंड. लिंक खाली देतो मी. चालेल. आणि असं तुम्ही बनवा. आणि अजून एक तुम्हाला सांगते, जेव्हा मी कढईमध्ये ते डबा ठेवला ना, हातावर येईल, कढईमध्ये मी डबा ठेवला ना उकडायला, तेव्हा ते डबा ना असा हालत होता, दगा. तेव्हा काय करा तुम्ही, म्हणजे घाबरायचं नाही. तो डबा हलतो तेव्हा, तो उकळी येते ना खालच्या पाण्याला, तेव्हा तो डबा हलतो. तरी पण आहे ना वरती वजन वगैरे ठेवायचं, नाहीतर खाली पाण्यामध्ये एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यावर डबा ठेवायचा, असं करायचं. आता तुम्हाला जरा फॅनचा आवाज येईल. इकडे माझं जेवण झालेलं आहे आणि इकडे मम्मी जेवते.
मम्मी काय काय खाते? तू कढी, भात आणि कोबीची भाजी. कोबीची भाजी. आता इथे मी ना डॉगसाठी सँडविच बनवलेलं आहे. याचं मिठाईचं हे एकासाठी. मिठायला ना त्याच्यात अजून भात ठेवायचा आहे. हे तर एक मील झाला, अजून भात पण द्यायचं त्यांना. हे 2 झाले, हे 3. हे कुणाच्या नशिबात असेल तर 4 खाईल, मोठा खाऊ दे. 3 भाग झालेले आहेत आपले. आता डॉगला पण देऊया. आता इथे बघा आमचे 3 अमर, अकबर, अँथोनी आलेले आहेत. आता जर मी ही प्लेट अशीच ठेवली तर एकच खाणार. जो पहिला तोंड टाकणार ना तोच खाणार, बाकी तो तोंड बघत बसणार. पण त्यांना वेगवेगळं द्यावं लागतं. खा के टोटल फिनिश. अभी मिलते हैं चावल ब्रेक के बाद. चावल मिलेगा ब्रेक के बाद. ती काळी खात नाही बघ. नाही जरासं तोंड टाकलेलं हा. बास झालं तिला. लेकिन आज एकजुट हो गए तीनों. राम, लखन नहीं, अमर, अकबर, अँथोनी. आज जरा प्रेमाने खातात आहे. हां, प्रेमाने नाही तर भोकत राहतात एक दुसऱ्यांवर पण. सगळे करतात ते. एक दुसऱ्यांवरती पण. आमच्या इकडे आलाच राहिला तर आमच्याबरोबर वॉकिंग करायला लागेल तुम्हाला. मी हा. आणि वॉकिंग करायला खूप छान स्पेस आहे बघा. 32, 33, 34, 35 एवढी प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवायचं की वॉकिंग करताना पण आपण आपले स्टेप्स मोजायचे. मम्मी तर मोजत नसेलच. आणि मम्मी वॉकिंग करताना चिटिंग करते, अर्ध्याहून परत येते. मी जातो एकदम पुढे, येते अर्ध्यावरून परत. जमले बाबा, जमले. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. असे तुम्ही पण हेल्दी राहा, फिट राहा, थोडं एक्सरसाइज करा, वॉक करा आणि स्माइल करत राहा. मेडिटेशन पण करा आणि टेन्शन पासून लांब राहा. घाम येईपर्यंत एक्सरसाइज करा. एवढे पण नाही पण कम्फर्टेबल. हा. आता घाम गाळणं चांगलं आहे, ते वातामुळे जास्त घाम गेल्यापेक्षा, है ना. बरोबर. आणि स्माइल करत राहा. व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा. टाटा, बाय बाय. बाय बाय.